नमस्कार, मी अक्षय नेरुरकर. मालवणी वीरन बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजकाल युट्यूबवर जर तुम्ही सर्च करशाल ते व्हिडिओ तुमका बघूक मिळतात, पण असे क्वचित काही व्हिडिओ असे जे क्वचित बघूक मिळतात युट्यूबवर पण आणि आपल्या आजूबाजूच्या गावात पण. कोकणात असे बरेचसे परंपरा आहेत जे सगळ्या गावात साजरे नाही करत, तर ठराविक गावांमध्ये साजरे केले जातात. तर आपल्या जवळचं जो गाव आहे पोईप गाव, तो आपल्या पंचक्रोशीतलं सगळ्यात मोठं गाव आहे. बारावाडींचं गाव आहे. इकडे वेताळ मंदिर आहे, मुंजेश्वर मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहेत. आणि त्या वेताळ मंदिराकडे आज भावई साजरी होतील. या तर भावई म्हणजे काय असतात तुमका ठराविक खूप जणांका माहित नसतात आणि बऱ्याच जणांका माहिती पण असतात. तर माका पण माहित नाही, मी तर पहिल्यांदाच जाते तिकडे आणि माझं पण पहिलाच अनुभव आहे. भावई म्हणजे काय हे माका पण माहित नाही. तर तिकडे आपण जाणून घेऊया जाऊन की भावई म्हणजे काय. तुमका पण मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि सकाळपासून मित्रांनो ऊन पडलेलं आणि आता पण गाजता बाहेर. पोईप मधलं वेताळ मंदिर काय आता पण मी तुमका दाखवतोय आणि भावई कशी साजरी करतात ती पण मी तुमका दाखवतोय. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर पण करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. चला तर व्हिडिओ आपण सुरुवात करूया. त्या उजव्या साईडीक दिसतात आपला पोईप हायस्कूल आहे. त्या पोईप हायस्कूल कडनं सरळ पुढे जायचं. पुढचा रस्तो गेला सोसायटीकडे, तर तिकडे आपल्याला जायचं नाही. या बाजूक लेफ्ट साईड गेलास काय त्यानंतर खाली आपल्याला पहिला मुंजेश्वर मंदिर मिळतं आणि मुंजेश्वर मंदिरच्या पुढे आपला वेताळ मंदिर आहे. मित्रांनो, ह्या आपल्याला दिसता इकडनं वाट दिसता तिकडे मुंजेश्वर मंदिर आहे पुढे. आपल्याला रस्त्यावरून दिसायचं नाही, आतमध्ये जायचं लागतं.
अरे धूप नाही घातलेला, धूप नाही. शांतीसाठी रानात जात असो भगवती भवानी मायेचं पूर्वज भराचं पूर्वज भूमी जवळकार देवपान रानात शिक्षणासाठी जात असो घडवून देण्यात सामील आधी ते पाणी
पहिला दादी घेतात काय म्हणून जमत नाही आमची जी काय वर्षाची भावाई असतात आषाढी आपल्या गटारी अमावास्या ती अमावास्या आमका चुकली तर आम्ही पुढचे दिवस साजरे करू दिवस धरून गावातल्या नोंदकऱ्यांका नोकर चाकरांक ह्या लोकांका जर अडचण नसली असतात तर ती आम्ही साजरी करतो ती आज आमच्या ह्याच्याप्रमाणे आज आम्ही साजरी केली जी काय वारीसूत्र आमची सांगतो शिकारीचं त्या वार्षिक आमचा त्या ह्याच्यावर असतात त्याप्रमाणे माणूस रूपात डुकराची शिकार झाली ती शिकार देवाकडे आणली जातात त्याच्यानंतर त्याची व्यवस्था करून गारणा घालून तिथे आमचा संमत ह्या झाल्यानंतर लाडू फेक म्हणजे गोळे करून ते दह्याचे लाडू उडवले जातात ते झाल्यानंतर आम्ही सगळे खेळगडी सगळे एका ठिकाणी राहून त्याच्यामुळे अग्निप्रदक्षिणा होऊन ती भावाईची सांगत आहोत त्याच्यानंतर ओटी भरणं पाहुण्याकडे ओटी भरणं इलेल्या रहितेंका प्रसाद देणं हे कार्यक्रम होता। तर मित्रांनो कोकणातील बरेचसे उत्सव आपल्याला बघूक मिळतात व्हिडिओद्वारे आणि आत्ता ह्यो जो पोईप ग्रामस्थांनी एकत्रित सगळ्यांनी येऊन साजरा केल्याने जो भावाईचा उत्सव तो तुम्ही बघितलाच आता तुमका कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा। असेच व्हिडिओ परत बघण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा। पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू तोपर्यंत बाय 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 बाय।